ओम अज्ञानतिमिरांधस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदांतिकं। नमो ओम विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामीति नामने। नमस्ते सारस्वती देवे गौरवाणी प्रचारणे निर्विशेषा शून्यवादी पाश्चात्य देशतारणे वांशाकल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। हे कृष्णा करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपीश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासदि गौरभक्तवृंद। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा। आपलं सर्वांचं स्वागत आहे आजच्या ह्या नित्य साप्ताहिक भागवत सत्रामध्ये, सकाळच्या सत्रामध्ये। तर आपण इथून पुढे रविवारी सकाळी नियमितपणे ग्रंथराज श्रीमद भागवतम सिक्वेन्समध्येच अभ्यासणार आहोत। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये। नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तमश्लोके भक्तिर्भवति नैष्ठिकी। कृष्णाय वासुदेवाय देवकी नंदनाय च नंदगोपकुमाराय गोविंदाय नमो नमः। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। ग्रंथराज श्रीमद् भागवतम की ग्रंथराज श्रीमद् भागवतम अध्याय स्कंद पहिला अध्याय पहिला श्लोक दहावा खूप महत्त्वाचा श्लोक आहे, इस्पेशली या कलियुगातील सर्व जणांसाठी। तर आपण त्याचं ध्यानपूर्वक उच्चारण करूया आणि मग प्रभुपादांच्या कृपेनं हा श्लोक समजण्याचा प्रयत्न करूया। प्रायणाल्पायुषः सभ्य प्रायणाल्पायुषः सभ्य कलावस्मिन् युगे जनः मन्दः सुमन्दमतयो मन्दभाग्याह्युपद्रुता। प्रायणाल्पायुषः सभ्य कलावस्मिन् युगे जनः
मंदहा सुमंदमतयो मंदभाग्यायुपद्रता प्राणाल्पायुषा सभ्य कलावस्मिन् युगे जनः मंदहा सुमंदमतयो मंदभाग्यायुपद्रता प्रायण प्रायः अल्प आयुषः अल्पायुषी सभ्य सभ्य कलौ या कलियुगात अस्मिन् या युगे युगात जनः लोक मंदः आळशी सुमंदमतयः मार्गभ्रष्ट मंदभाग्या दुर्दैवी ही आणि उपद्रुतः अशांत त्रासलेले भाषांतर हे सभ्य कलियुग नामक या लोहयुगात लोक अल्पायुषी आहेत ते भांडखोर आहेत आळशी आहेत मार्ग चुकलेले आहेत दुर्दैवी आहेत आणि पूर्णपणे त्रासलेले आहेत। तात्पर्य बाईस डिवाइन ग्रेस एसी भक्तिवेदांत स्वामी श्री प्रभुपाद की जय हो। भगवंताचे भक्त सामान्य जनांच्या आध्यात्मिक विकासासाठी नेहमी उत्सुक असतात। जेव्हा नैमिषारण्यातील ऋषींनी या कलियुगातील जनतेच्या वस्तुस्थितीचे विश्लेषण केले तेव्हा त्यांनी भाकित केले होते की मनुष्य अल्पायुषी होतील। या कलियुगात आयुष्याचा काळ अल्प झालेला आहे, तो अपुऱ्या अन्नामुळे नसून अनियमितपणाच्या सवयीमुळे झालेला आहे। नियमित सवयी आणि साधे अन्न सेवन यामुळे आपले आरोग्य सांभाळता येणे शक्य आहे। आवश्यकतेपेक्षा जास्त अन्न खाणे गैरवाजवी इंद्रिय तृप्ती दुसऱ्यांच्या कृपेवर गैरवाजवी अवलंबून राहणे आणि जीवनाचे कृत्रिम आदर्श यामुळे मनुष्यांच्या जीवनशक्तीचा नाश होतो व म्हणून मनुष्यांच्या आयुष्याचा काळ अल्प झाला आहे। या युगातले लोक फार आळशीसुद्धा आहेत। ते केवळ सांसारिक दृष्टीने आळशी आहेत एवढेच नव्हे तर आत्मसाक्षात्कार करण्याच्या बाबतीतही ते आळशी आहेत। मानव जीवन विशेषतः आत्मसाक्षात करण्याकरता आहे। याचा अर्थ असा की आपण कोण आहोत, हे जग काय आहे आणि परमसत्य म्हणजे काय आहे हे मनुष्याला समजले पाहिजे। मानवी जीवन हे असे साधन आहे की या साधनाने तो या भौतिक अस्तित्वातील जीवनासाठी चाललेल्या कठोर संघर्षाचा च्या दुःखांचा शेवट करू शकतो आणि या साधनाने तो भगवतधामात परत जाऊ शकतो। परंतु शिक्षणाच्या वाईट पद्धतीमुळे मनुष्याला आत्मसाक्षात्काराची इच्छा होत नाही। जरी त्यांना आत्मसाक्षात्कार म्हणजे काय हे समजले तरी दुर्दैवाने ते चुकीच्या मार्गाने गेलेल्या शिक्षकांच्या आहारी जातात। ह्या युगामध्ये मनुष्य वेगवेगळे राजकीय पंथ आणि पक्ष यांच्या आहारी गेलेले आहेत एवढेच नव्हे तर पुष्कळ निरनिराळ्या इंद्रिय तृप्ती करणाऱ्या साधनांच्याही आहारी गेले आहेत। उदाहरणार्थ सिनेमा, खेळ, खेळाच्या स्पर्धा, जुगार, क्लब, सांसारिक पुस्तकालय, कुसंगती, धूम्रपान, मद्यपान, लबाडी, चोरी, भांडणे इत्यादी। त्यांची मने नेहमी अस्वस्थ आणि चिंतातूर असतात कारण त्यांचे काहीतरी उद्योग असतात। या युगामध्ये अनेक दुष्ट प्रवृत्तीचे लोक आपले स्वतःचे असे धार्मिक पंथ बनवितात की ज्यांना कोणत्याही प्रामाणिक शास्त्रांचा आधार नाही आणि पुष्कळदा असे घडते की इंद्रिय तृप्तीच्या अधीन झालेल्या लोकांना अशा संप्रदायांचे आकर्षण असते। म्हणून धर्माच्या नावाने इतकी पापकृत्ये केली जातात की सामान्य लोकांना मनाची शांती किंवा शरीराचे आरोग्य देखील लाभत नाही। ब्रह्मचारी समाजाचे इतपर पालन होत नाही। तसेच ग्रस्त लोकही ग्रस्ताश्रमाच्या नियमांचे आणि विधानांचे पालन करीत नाहीत। त्यामुळे अशा प्रकारच्या ग्रस्ताश्रमातून जे तथाकथित वानप्रस्थ आणि संन्यासी बाहेर येतात ते कडक मार्गापासून सहज रीतीने भ्रष्ट होतात। कलियुगातील सारे वातावरण अविश्वासाने भरून गेलेले आहे। मनुष्यांना इतपर आध्यात्मिक मूल्यांची गोडी वाटत नाही। भौतिक सुखाचा इंद्रियोपभोग हाच संस्कृतीचा आदर्श मानला गेला आहे। अशा भौतिकवादी सुधारणांच्या पालनाकरिता मनुष्याने गुंतागुंतीची राष्ट्रीय आणि समाज निर्माण केले आहेत आणि या निरनिराळ्या गटात सतत गरम आणि शीतयुद्धाचा ताणतणाव असतो। म्हणून मानव समाजाच्या आजच्या विकृत मूल्यामुळे आध्यात्मिक स्तर वाढविणे फार कठीण झालेले आहे।
नैमिषारण्यातील ऋषी सर्व पतित जीवांच्या उद्धारार्थ चिंतित आहेत आणि म्हणून या ठिकाणी ते श्रील सूत गोस्वामींपासून उपायांची विचारणा करीत आहेत। तर आपण पाहतोय या अध्यायामध्ये भागवतमची पार्श्वभूमी सांगण्यात आलेली आहे आणि हजारो ऋषीमुनी नैमिषारण्यामध्ये एकत्र जमलेले आहेत आणि ते ह्या कलियुगाच्या कल्याणासाठी यज्ञ करत होते आणि जसे तिथं सूत गोस्वामी प्रकट झाले तसं त्यांनी तो यज्ञ काय केला तिथेच करणं थांबवलं। किंबहुना काही नाही तर त्या यज्ञामध्ये गुरु महाराज सांगतात आणून पाणी ओतलं आणि म्हणाले थांबवा आता हा यज्ञ, आता यज्ञ कोणता चालेल भागवत कथा यज्ञ, कारण तोच खरा या कलियुगासाठी यज्ञ आहे, जीवनाच्या कल्याणासाठी, जीवांच्या कल्याणासाठी, मानवतेच्या कल्याणासाठी। आणि त्यामुळे इथे ऋषीमुनींद्वारा शौनक ऋषी सगळ्यांच्या वतीनं सुत गोस्वामींना काय करतायत, प्रश्न विचारतायत की मनुष्याच्या परमकल्याणार्थ काय आहे ते कृपया काय करा आम्हा सांगा। आणि ते सांगतायत की ज्ञान यज्ञ कर्म याच्या बऱ्याच शाखा आहेत वेदामध्ये सांगितलेल्या आणि हे ज्ञान एवढं अफाट आहे की आजचा कलियुगातील मनुष्य जो आहे तो अतिशय काय आहे मंद हा सुमंद मतयो अल्पायुषी आहे कलियुगातील, या कलियुगातील म्हणजे लोहयुगातील रूपात इथं भाषांतर करतायत कलियुगाला प्रभात काय म्हटलेत लोहयुग, लोह म्हणजे जड, सगळ्यात जड की जे किती लोकांनी हलवलं तरी हलणार नाही असं वृत्तीची लोकं ह्या युगामध्ये काय जन्माला आलेली आहेत। अंड्याची प्रचिती आपल्याला नेहमी येते किंबहुना आपणही स्वतः तसेच आहोत, केवळ प्रभुदानी कृपा आहे त्यामुळे थोडंफार काहीतरी भक्तिभजन साधन होते आपल्या हातातनं। जसं की गौरांग प्रभूंना मी एकदा श्रवण करत होतो तेव्हा ते सांगत होते की एनीवन कॅन फॉल डाऊन, एनी हाऊ कॅन फॉल डाऊन, एनी व्हेअर कॅन फॉल डाऊन, भक्ताचं म्हणजे भक्तीमध्ये जो रथ झाला आहे त्या भक्ताच्याबद्दल बोलतायत प्रभूजी, एनीवन कॅन फॉल डाऊन म्हणजे तो कोणत्याही स्तरावर असू दे, मग तो संन्यास असू दे, ब्रह्मचारी असू दे, वानप्रस्थी असू दे, कोणी असू दे, एनी वन कॅन फॉल डाऊन, एनी हाव कॅन फॉल डाऊन, कोणत्याही प्रकारचं पतन होऊ शकतं, अमुक अमुक कारण घडलं पाहिजे असं काही नाही, आणि एनी व्हेअर कॅन फॉल डाऊन आणि कुठेही पतन होऊ शकतं, मग तो भले इस्कॉनच्या मंदिरात असू दे, वृंदावनात असू दे, किंवा अजून कुठे मायापूरला असू दे, किंवा अमेरिकेला कुठेही असू दे। आणि हे होऊ नये म्हणूनच प्रभू पुढे सांगत होते की श्रील प्रभुपादांनी जगाच्या कानाकोपऱ्यात प्रत्येक ठिकाणी काय केले विग्रह स्थापन केले, कारण ह्या विग्रहांच्याच रूपानं भगवंत आपल्यावरती कृपावर्षाव करतात आणि त्या विग्रहांची सेवा, त्यांचं दर्शन, त्यांच्या सन्मुख येऊन बसणं केवळ हेच गोष्ट आहे की आपल्याला काय करू शकते ह्या सगळ्या फॉलडाऊन म्हणणं काय करू शकते तारू शकते। जसं की अर्जुनाच्या रथावरती आणि अर्जुनात एवढे बाण सोडले गेले होते, एवढे बाण सोडले गेले होते की त्याची प्रत्येक बाण त्या रथाचा आणि अर्जुनाचा नाश करण्याची ताकद ठेवता, पण भगवान श्रीकृष्ण त्या रथावर आरूढ असल्यामुळे त्या सगळ्या बाणातली शक्ती काय घेतली होते शोषून किंवा अशी पॉज करून ठेवले होते। त्यामुळे जे का 18 दिवस युद्ध चाललं दर दिवशी नेहमी भगवान श्रीकृष्ण रथावरून खाली उतरायचे मग अर्जुन खाली उतरायचं, पण ज्या दिवशी युद्ध संपलं त्या दिवशी भगवंत म्हणाले अर्जुना तू रथावरून पहिला खाली उतर, काय म्हणाले भगवंत अर्जुना तू रथावरून आज पहिला खाली उतर मग मी उतरतो, नाथ म्हणाले का तू उतर तर खरं, अर्जुन उतरला, हनुमानजी पण उतरले आणि मग भगवान श्रीकृष्ण उतरले त्याबरोबर त्या रथामध्ये एवढे स्फोट झाले आणि तो चकणाचूर झाला रथ लक्षात। तर जोपर्यंत आपल्याला भगवंतांनी भगवंतांच्या भक्तांची कृपा नाही, इथं दोन्ही गोष्टी आहेत बघा, हनुमानजी पण भक्तरूपामध्ये आहेत कृपा द्यायला आणि कपिध्वज बनवून होते तिचे अर्जुन रथावरती आणि साक्षात भगवंत, भगवंत इच्छेनं सगळं काय करू शकतात, आता त्या रथाचं काम झालं होतं त्यामुळे तुम्ही म्हणाल एवढे दिवस का नाही तुटला मग, म्हणजे हनुमानजींनी ताकद लावून ठेवलं होतं, नाही भगवंत इच्छेद्वारे सगळं काय करतात लक्षात ना, एवढी दिवस भगवंत इच्छा केली की रथ शाबूत राहावा युद्ध संपलं नाही आहे, आज भगवंतांनी जाणलं की या रथाचं काम आता संपलेलं आहे, त्या जसं भगवंत आणि हनुमानजी रथावरनं उतरले आणि अर्जुन आधीच उतरला होता त्याबरोबर जेवढी काय असते त्या रथानं झेलली होती ती सगळी
अस्त्र जी आहेत ती पोटेन्शियल रूपाने त्याच्यामध्ये काय होती, आपली शक्ती धारण करून होती. आणि जशी भगवंताने आपली कृपा काढून घेतली त्या निर्जीव वस्तूतनं रथातनं, त्याबरोबर रथाचं काय झालं, चकणाचूर झाला, स्फोट होऊन तो काय झाला, त्याचा विध्वंस झाला. तसंच भक्तीमध्ये पण हेच आहे, जोपर्यंत आपल्यावरती भगवंतांची आणि भक्तांची कृपा आहे तोपर्यंतच आपण टक धरून राहू शकतो. अन्यथा कोणी असं समजू नये की मी माझ्या ताकदीनं काय करेन, भक्ती करेन, ना ते कोणाला आजपर्यंत शक्य झालं आहे ना ह्याच्यापुढे शक्य होणार. किंबहुना हा तुमच्यासमोर बसलेला दास जो आहे, मागची 17-18 वर्ष मी ह्याच्याचसाठी प्रयत्न करतो आहे की जिथे जाईन तिथं काय करेन, प्रचार सत्र चालू करेन. किंबहुना हे इतर लोकांसाठी नसून तर ते स्वतः माझ्या काय म्हणूया आपण अपलिफ्टमेंटसाठीच आहे. आणि हेच मी तुम्हाला सगळ्यांना आज विनंती करतो की तुम्ही प्रत्येकानं, जसं आज मंगेश रपसेप्रोजींनी चालू केलेलं आहे आपल्या गावामध्ये, तसं प्रत्येकानं तुम्ही सुद्धा, आनंद गोविंदप्रोजी तुमच्याकडे एवढी विद्वत्ता आहे तर तुम्ही सुद्धा आपल्या गावामध्ये त्या वाडीमध्ये काय करा, नियमित साप्ताहिक सत्संग चालू करा. कोणी आदेश अजून देणार नाही तुम्हाला, काय वर्ण आकाशातनं प्रभुपाद देणार नाहीत आदेश द्यायला, किंवा गुरु महाराजांनी आदेश देणार नाही तुम्हाला की इथं चालू करा. नाही, ज्या अर्थी तुम्ही शिक्षित दीक्षित आहात, तुम्ही आचरण करताय, त्या अर्थी तुम्ही काय करा, हे नियमित साप्ताहिक सत्संग तुम्ही विकेंद्रीकरण करा, जास्तीत जास्त चालू करा सगळीकडे. का? हे लोकांच्या कल्याणासाठी नाही आहे, तर ते कोणाच्या कल्याणासाठी आहे, आपल्या स्वतःच्या कल्याणासाठी आहे, आपल्या स्वतःच्या कल्याणासाठी आहे. तुम्हाला मी सांगतो, मेडिकल फील्डमध्ये एवढं डोकेदुखी आहे आणि एवढं काम आहे की कोणीही डॉक्टर हे संघाशिवाय करू शकत नाही, नाही करू शकत. आणि त्यामुळेच जिथं जाल तिथं संघ उत्पन्न केला पाहिजे, आपण भक्तीचा संघ उत्पन्न केला पाहिजे, प्रभुपादांच्या मार्गदर्शक तत्वानुसार आचरण केलं पाहिजे आणि जीवनयापन केलं पाहिजे. आणि मग त्या विधात्या पांडुरंगाची, भगवान श्रीकृष्णांची आपण मनोभावे कृपा भाकली पाहिजे, भक्तांची कृपा भाकली पाहिजे. केवळ त्यांच्याच कृपेनं, अहैतुके कृपेनं, कॉजलेस मर्सी ह्याच एकमेव तत्वाद्वारे आपण ह्याच्यातनं तरून जाऊ शकतो, दुसरा कोणताही मार्ग नाही आहे. तर प्रभुपाद सांगतायत, प्रायण अल्प आयुष्या सभ्य कलावस्मिन युगे जनहा मंदहा सुमंद मतयो मंद भाग्या हिपद्रुता. प्रायण म्हणजे प्रायहा, म्हणजे एकदमच सगळे असेच असतील असं नाही, प्रायहा मी मोस्ट ऑफ 99% पीपल विल बी कसे अल्पायुषी, अल्पायुषी असतील, धड 50 वर्ष पण जगणार नाही आहेत आयुष्य. आणि कलियुगाच्या अंती तर सांगितले 10 वर्ष आयुष्य असणार आहे, दुसऱ्या तिसऱ्या वर्षी लग्न होईल, चौथ्या वर्षी पोरग होईल, 5व्या वर्षी त्याचं लग्न होईल, त्याची मुलं बाळ होतील 6व्या वर्षी आणि आपण म्हातारे होऊन 10 वर्षी मरूत. सत्ययुगाच्या प्रारंभी 1,00,000 वर्ष आयुष्य होतं माणसाचं, सत्ययुगाच्या शेवटी ते झालं 10,000 वर्ष, त्रेतायुगाच्या सुरुवातीला आरंभी होतं 10,000 वर्ष, त्रेतायुगाच्या एंडला झालं ते 1,000 वर्ष, त्याच्यानंतर आलं द्वापारयुग, द्वापारयुगाच्या स्टार्टिंगला होतं 1,000 वर्ष आयुष्य माणसाचं, द्वापारयुगाच्या अंती झालं ते 100 वर्ष, आणि तेच जे द्वापारयुगाच्या अंती झालं ते कलियुगाच्या सुरुवातीला आयुष्य होतं 100 वर्ष. आणि आज कलियुगाला 5,000 वर्ष लोटून गेलेली आहेत, 5,025 काहीतरी. तर आज आपलं आयुष्य आहे, भारतातलं जीवनमान ॲव्हरेज 62 वर्ष, म्हणजे 100 वर्षाचं पण काय झाले, 40-38 वर्ष निघून गेलेली आहेत. तशी अजून पुढची काही वर्ष निघून जातील आणि जसा कलियुगाचा अंत होईल अजून 427,000 वर्षांनी, त्यावेळेला माणसाचं आयुष्य असेल किती, 10 वर्ष, हे शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. तर ह्या कलियुगातील लोक जे आहेत ते अतिशय अल्पायुषी असतील. आणि त्याचबरोबर ही जी कृपा जी आहे, भगवत भक्तीची कृपा, चैतन्य महापुरुंची कृपा, असं शास्त्रामध्ये वर्णन आहे की हे पुढचे 10,000 वर्ष चालेल. किती? पुढची 10,000 वर्ष चालेल. त्यामुळे सभ्य, इथं सूत गोस्वामीनं पण सभ्य म्हटलंय आणि जे तुम्ही श्रवण करताय त्यांना पण सभ्य म्हटलंय, हे सभ्य जागे व्हा. तुम्ही सभ्य आहात, या कलियुगातील प्रायामध्ये तुम्ही येत नाही आहात असं जर तुम्हाला वाटत असेल तर जागे व्हा. अन्यथा प्राय बहुतांश लोक अशीच आहेत, कशी आहेत, अल्पायुषी आहेत, त्यानंतर आळशी आहेत, सुमंद मतया म्हणजे बुद्धी मंद नाही, नुसती मंद नाही, सुमंद म्हणजे बुद्धीच नाही आहे जवळजवळ.
मग प्राण्यांची एवढी पण बुद्धी नाहीये, प्राण्यांचं एवढं ज्ञान असतं की काय खायचं काय प्यायचं काय नाही प्यायचं, ती पण बुद्धी माणसाला आज नाही आहे. म्हणजे प्राण्यांपेक्षा पण खालच्या बुद्धीचे राक्षसी बुद्धीचे कोण झालेले आहेत, आज मनुष्य झालेले आहेत. त्यामुळे हे सभ्य जन तुम्ही जागे व्हा, ज्यांना पण इच्छा झाली आहे हे ज्ञान जाणून घेण्याची भगवत भक्ती करण्याची, तर हे तुम्ही सगळेजण जागे व्हा आणि काय करा, पृष्ठा करा जीवनामध्ये काय केलं पाहिजे. हे जीवन अल्पायुषी आहे, मंद आहे, आळशी आहे, सुमंद मतय आहे, बुद्धी कमी असलेला आहे अतिशय, आणि मंद भाग्या दुर्दैवी आहे. दुर्दैवी म्हणजे तुम्हाला सांगतो की घोड्याला नेऊन त्या तलावासमोर उभं केलं तरी त्याला पाणी प्यायची इच्छा होत नाही, अशा प्रकारचं दुर्दैवी आहे. नुसतं दुर्दैवी नाही, कारण जीवाचं भाग्य त्याच वेळेला ओपन होतं ज्याला भगवंतांसन्मुख होऊन जीव काय करतो, हरिभक्ती करायला लागतो. बरोबर की नाही? कारण भगवंतांची जिथं पाठ आहे तिथं अंधकार आहे मायेचा. जर आपण भगवंतांच्या सन्मुख नाही झालो आणि भगवंतांकडे पाठ करून राहिलो तर भगवंतांची मायाशक्तीच आपल्या आयुष्यामध्ये राहणार आहे आणि ती मायाशक्ती आपल्या जीवनामध्ये पूर्णपणे अंधकार भरून टाकणार आहे. आणि हा अंधकार आपल्या जीवनामध्ये काय आहे, आपल्याला रसातळाला घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे जोपर्यंत आपण भगवंतांच्या सन्मुख होत नाही तोपर्यंत आपल्या जीवनामध्ये ज्ञानाचा प्रकाश येऊ शकत नाही, आणि जोपर्यंत भगवंतांच्या सन्मुख होत नाही आपण तोपर्यंत आपण खऱ्या अर्थानं आनंदी होऊ शकत नाही ह्या जगतामध्ये. आणि म्हणूनच जो या कलियुगामध्ये जन्माला येऊन काय आहे भगवंतांना विनमुख आहे तो काय आहे, मंद भाग्य आहे. आणि असेच बहुतांश लोक आहेत जे भगवान श्रीकृष्णांना भगवान श्री विष्णूंना नारायणांना सोडून इतर काहीतरी करत आहेत. कोणी तर आज काय केल्याशिवाय नाही आहे, काहीतरी करतोय आध्यात्मिक जीवनाच्या नावाखाली. प्रभुपाद तेच सांगता येते, आपण प्रभुपादांच्याच भाषांतर तात्पर्यातनं जाऊया. हे सभ्य कलियुग नामक या लोहयुगात लोक अल्पायुषी आहेत, ते भांडखोर आहेत, आळशी आहेत, मार्ग चुकलेले आहेत, दुर्दैवी आहेत आणि पूर्णपणे त्रासलेले आहेत. कलावस्मिन युगे जना, कलियुगामध्ये त्याचं नावाचं स्पष्टीकरण महात्मा सांगलेलं आहे, कलहाचं युग. म्हणून प्रभू म्हणतात या युगामध्ये लोक भांडखोर आहेत, प्रत्येक गोष्टीवरनं भांडतील, प्रत्येक काही भांडायला कारण लागत नाही, लागणार नाही, क्षुल्लक कारणावरनं पराकोटीची भांडणं होऊ शकतात. आणि भगवंतांचे भक्त मात्र सामान्य जनांच्या आध्यात्मिक विकासासाठी नेहमी उत्सुक असतात, तत्पर्यंत प्रभू सांगतात. का? कारण भगवंताचे भक्त जाणू शकतात यथार्थ रूपामध्ये जीवन काय आहे, सत्य काय आहे आणि जीवाला कोणत्या गोष्टीची गरज आहे हे जाणू शकतात. आणि म्हणूनच ह्या कलयुगामध्ये काय, भगवंतांचे केवळ भक्त सामान्य जनांच्या आध्यात्मिक विकासासाठी नेहमी उत्सुक असतात. कारण ते उत्सुक का असतात, कारण त्यांनी जाणलेलं असतं हे जीवन कसं आहे, त्रासलेलं आहे, आणि ह्या जीवनामध्ये केवळ भौतिकतेच्या मागे लागून जे लोक राहिलेले आहेत त्यांचं कल्याण करण्यासाठी, त्यांना भगवंतांच्या सन्मुख आणण्याशिवाय दुसरा कोणताही मार्ग नाही, कोणताही मार्ग नाही. आणि म्हणूनच भगवंतांचे जे भक्त आहेत ते सामान्य जनांच्या आध्यात्मिक विकासासाठी नेहमी उत्सुक असतात. जेव्हा नैमिषारण्यातील ऋषींनी या कलियुगातील जनतेच्या वस्तुस्थितीचे विश्लेषण केले तेव्हा त्यांनी भाकीत केले होते की मनुष्य अल्पायुषी होतील. हे भाकीत केलंय ऋषीमुनींनी, कारण ऋषीमुनींकडे ती पॉवर असायची, त्याला दूरदृष्टी असायची, ते भविष्य जाणायचे. आणि त्यांनी भविष्य जाणून इथं काय सांगितलंय की कलियुगातील लोक कसे असतील, अल्पायुषी असतील, म्हणजे त्यांचं आयुष्य अतिशय कमी असेल. आजकाल आपल्याला वाटतं की 100 वर्ष आयुष्य म्हणजे खूप काय झालं, बरोबर की नाही? तर 100 वर्ष आयुष्य काहीच नाही आहे. आपलं आयुष्य मागाशी आपण अभ्यासल्याप्रमाणे 1,00,000 वर्ष आयुष्य होतं, तर आज 160 वर्ष आयुष्य राहिलेलं आहे शिल्लक, ते जास्त नाही आहे. या कलियुगात आयुष्याचा काल अल्प झालेला आहे, तो अपुऱ्या अन्नामुळे नसून अनियमितपणाच्या सवयीमुळे झालेला आहे. नियमित सवयी आणि साधे अन्न सेवन यामुळे आपले आरोग्य सांभाळता येणे शक्य आहे. या कलियुगामध्ये जे आयुष्य अल्प आहे त्याचं कारण इथे प्रभुपाद सांगतायत, काय, अपुऱ्या अन्नामुळे नाही झालं अल्प आयुष्य, तर आपल्या अनियमित सवयीमुळे झालेलं आहे.
आजही आपण जर मित आहारी मित भाषी आणि योग्य व्यायाम जर करून आपलं जीवन प्रपंचाच्या ह्या चक्कीमध्ये पिसून न घेता व्यापन केलं तर निश्चितच आजही आपण दीर्घायुषी होऊ शकतो। आणि असे अनेक योगी ऋषी आजही दीर्घायुष्य घेऊन तपश्चर्या करतायत, नाही असं नाही आहे। या युगामध्ये सुद्धा असं काही नाही आहे की 100 वर्षाचं लोक जगतायत, त्याच्या पलीकडे जगतात। आपल्याला माहीत असलेले 125-130 वर्षाची अशी आहेत, पण काही लोक अशी पण आहेत की 1000 वर्ष आजही जगतात। आपण त्यांच्यापासून काय झालोय, अनभिषिक्त झालोय। हां, ते योग्य सवयी, योग्य व्यायाम, योग्य आहार यानुसार आयुष्य जगत आहेत, निरोगी आहेत। आणि तेच आरोग्याचं काय आहे, आरोग्य सांभाळण्याचं एक प्रभुपाद इथं सांगतायत की नियमित सवयी आणि साधे अन्न सेवन यामुळे आपले आरोग्य सांभाळता येणं शक्य आहे। साधं अन्न, जास्त प्रोसेस केलेलं फूड नाही, पॅकेज फूड नाही, जास्त शिजवलेलं अन्न नाही, साधं अन्न आणि पुरेसं अन्न। गुरु महाराज सांगतात की भक्तानं असं अन्न ग्रहण करावं की भूक लागली आता तर पोट अर्ध भरेल एवढं त्यांना काय ग्रहण करावं, अन्न ग्रहण करावं। मग राहिलं अर्ध पोट शिल्लक तर पाव पोट भरेल एवढं पाणी प्यावं सोबत त्याच्या, आणि पाव पोट रिकामी ठेवावं हवेसाठी, म्हणजे अपचन होणार नाही। अर्ध पोट जेव्हा भूक किती लागली असली तरी पाव पोट काय प्या, पाणी प्या आणि पाव पोट हवेनं भरा, म्हणजे तुमचं आरोग्य काय राहील, सुदृढ राहील। आवश्यकतेपेक्षा जास्त अन्न खाणे, गैरवाजवी इंद्रिय तृप्ती, दुसऱ्यांच्या कृपेवर गैरवाजवी अवलंबून राहणे म्हणजे आळशी। बायको करते घरातलं सगळं काम, चला हा ढेंग पसरून बसला आहे मोबाईल घेऊन। आणि जीवनाचे कृत्रिम आदर्श, आज जीवनाचे आपण अनेक कृत्रिम आदर्श पाडून घेतलेत। प्रत्येकाला वाटतं की मी कोणतरी मोठा व्यक्ती बनावं, खूप श्रीमंत बनावं, खूप माझ्याकडे मानमरात बसावा, खूप पैसा अडका असावा आणि माझी मुलं नातवंड पण तशीच बनावी। हे जीवनाचे कृत्रिम आदर्श आहेत। खरा आदर्श काय असला पाहिजे, मी जीवनामध्ये भगवंतांचा भक्त कसा बनू, माझ्यावर आश्रित आहेत ते त्यांच्या भावी जीवनामध्ये या जीवनामध्ये भक्तीचं आचरण कसं करतील आणि सगळे आपण मिळून भगवत धामात कसे जाऊ, हा खरा आदर्श आहे जीवनाचा। पण आज आपल्यासमोर कृत्रिम आदर्श काय आहेत, मी जगामध्ये सगळ्यात श्रीमंत व्यक्ती कसा बनू, सगळ्यात प्रसिद्ध व्यक्ती कसा बनू, मग तो व्यभिचार असू दे, लोकांना छळकपट करणं असू दे, फसवणं असू दे, काही असू दे, सगळ्या प्रकारच्या युक्त्या वापरल्या जातात फेम नेम आणि पैसा प्राप्त करण्यासाठी। छळकपट सगळ्या गोष्टी वापरल्या जातात आणि त्याच्याचमुळं त्याच्याशी अनुसरून निगडीत अशी गुंतागुंत प्रत्येकाच्या जीवनामध्ये मग येते आणि ही गुंतागुंत माणसाचं आयुष्य भ्रष्ट करते आणि माणसाचं आयुष्य अल्पायुष्य करते। यामुळे मनुष्य जीवनशक्तीचाच नाश होतो। प्रभात सांगतात बा प्रत्येक गोष्ट महत्त्वाची आहे, दुसऱ्यांच्या कृपेवर गैरवाजवी अवलंबून राहणे, गैरवाजवी इंद्रिय तृप्ती, इंद्रिय जी आहेत कर्मेंद्रिये आणि ज्ञानेंद्रिये, या इंद्रियांच्या आहारी जाऊन त्यांची गैरवाजवी इंद्रिय तृप्ती करायची आपण नादाला लागतो। कारण आज जे काय संशोधन चाललंय ते केवळ इंद्रिय तृप्ती कशी करता येईल प्रत्येक इंद्रियाची, याच्याच भोवती इंद्रियांना सेंटरला ठेवून काय चाललंय, सगळं वैज्ञानिक संशोधन चाललेलं आहे। प्रत्येक इंद्रियाला त्याचं खाद्य कसं जास्तीत जास्त पॉलिश सोफिस्टिकेटेड पद्धतीने देता येईल, ह्याच दृष्टीनं काय चाललेलं आहे, आजचं संशोधन चाललेलं आहे। बघा तुम्ही कानासाठी काय काय इन्स्ट्रुमेंट चाललेली आहेत, पूर्वी एक साधा काय असायचा, स्पीकर असायचा, त्याच्यावरनं कान ऐकायचे, मग आता कानातले गॅजेट्स आलेले आहेत, वायरलेस कॉर्डलेस ब्लूटूथ हे ते, डोळ्यांसाठी नाकासाठी जिभेसाठी त्वचेसाठी, तर अशा अनेक तथाकथित भौतिक सुखसुविधा आणि इंद्रिय भोग जे गैरवाजवी आहेत देहासाठी आणि आत्म्यासाठी, हे घेण्याची सवय ह्या कलियुगामध्ये प्रत्येक जीवाला जडलेली आहे आणि त्यामुळे जीवनशक्तीचा नाश होतो। शरीराचा नाश होतोच पण जीवनशक्ती जी आहे, आत्मशक्ती आहे, त्याचा पण आपण नाश करून घेतो। व म्हणून मनुष्याच्या आयुष्याचा काळ काय झाला आहे, अल्प झाला आहे।
ह्या गैरवाजवी इंद्रिय तृप्ती हे एकमेव कारण आहे. आणि गैरवाजवी इंद्रिय तृप्ती येते कुठून? पण इंद्रियांचं स्वामी कोण आहे? मन आहे. आणि मनच उच्चृंखल असल्यामुळे मनाचं स्वामी बुद्धी आहे. आणि बुद्धीचं आपण ऐकत नाही. आणि मन त्या इंद्रियांना कंट्रोल करतंय लगाम, पण ती उच्चृंखल इंद्रिय मनाला दाद देत नाही आहेत. चौखूर उधळट आहेत घोडे इंद्रियांचे, आणि त्यामुळे जीवनशक्तीचा नाश झालेला आहे. या युगातले लोक फार आळशीसुद्धा आहेत, अतिशय आळशी लोक आहेत. कोणालाही पहाटे उठायला नको. आज बघा तुम्ही, नवीन लग्न करून सून घरात आणा, त्यांच्यावरती असे संस्कार असतात ते 8 वाजल्याशिवाय उठणारच नाहीत. देव धर्म राहिला सगळ्या बाजूला. फार लांब जाऊ नको. आपला जन्म झाला 40-50 वर्षापूर्वी, त्यापूर्वीच्या स्त्रिया, आपल्या आई, आपल्या आजी, काकी, ज्या कोण असतील, त्या भला पहाटे कोणत्या अलार्म न लावता उठायच्या. म्हणजे किती झपाट्यानं कलियुग काय प्रोग्रेस होतं विचार करा. भल्या पहाटे 4-5 वाजता उठून त्या अंगण सारवायच्या, घराची झाडलोट करायच्या, शेण शितडा करायच्या, रांगोळी घालायच्या, देवांची तुळशीची पूजा करायच्या, आणि मग स्वयंपाक घराला त्या अग्नी प्रज्वलित करायच्या. पण आज नवरा बेडमध्ये आहे, बायको कशी तरी डोळे पुसत उठली, उठल्याबरोबर त्याने तोंड पण घासलं नाही, घातला आगीला बंब पेटवला, कॉफी चाय नरकमयी पेय सकाळी उठल्या उठल्या आपण नरड्यामध्ये घालण्यामध्ये आपण काय म्हणतो, कसं स्वास्थ्य राहणार आहे आपलं? अमृततुल्य चहा आज कुठेही बाजारात गेलात तर बोर्ड काय दिसतात, अमृततुल्य चहा. अरे अमृततुल्य चहा कसा काय असू शकेल? चहा चहा आहे, विष आहे. बरं, आम्ही म्हणत नाही, शास्त्रज्ञाने, तुमच्या शास्त्राने शोध लावलेले आहेत. चहामध्ये अशी विषारी घातक द्रव्य आहेत ज्यानं शरीराची सिस्टीम बिघडून जाते. उत्तेजक पेय आहे ते, दारूसारखंच एक व्यसन आहे. ते अमृततुल्य कसं असू शकेल? काही नावं द्यायची कशालाही. कारण आजकाल काय चाललंय, जे मास पीपल फॉलो करतात ते शास्त्र. अविवेकी बुद्धीचं लक्षण आहे. जे मास ऑफ पीपल म्हणजे बहुतांश लोक जे फॉलो करतात आचरणात आणतात ते काय? तो नियम, ती विधी, ते शास्त्र घुबडांच्या शास्त्रासारखं आहे. अशा शास्त्राच्या आणि अशा नियमांच्या आणि सवयींच्या नादी लागून आपण काय करणार आहोत? आपला स्वतःचा नाश करणार. एक तर आयुष्य आपलं अल्पायुष्य आहे, दुसरं आळशी आहे. ह्या युगातले लोक फार आळशीसुद्धा आहेत. ते सांसारिक दृष्टीने आळशी आहेत एवढेच नव्हे, तर आत्मसाक्षात्कार करण्याच्या बाबतीतही ते आळशी आहेत. नुसते सांसारिक बाबतीत आळशी आहेत ना असं नाही, आत्मसाक्षात्काराच्या दृष्टीत तर महा आळशी आहेत. सामान्य जनांचं गोष्ट बाजूला ठेवूया. आपल्याला ज्यांना भक्ती कळली अशा लोकांना सुद्धा एवढा आळस आहे की आज आपल्या समोर 2 माणसं बसलेली आहेत, ज्याच्यातली एक बिचारे नियमित येतात, काय माहिती त्यांची सुकृती काय आहे ती. एक रविवार चुकवत नाही. मानव जीवन विशेषतः आत्मसाक्षात्कार करण्याकरता आहे. याचा अर्थ असा की आपण कोण आहोत, हे जग काय आहे, आणि परमसत्य म्हणजे काय आहे हे मनुष्याला समजले पाहिजे. हे मनुष्य जीवनाचं खरं परम कारण आहे जगण्याचं. प्रभुपादाने इथं 3 वाक्यात सांगितलं आहे. काय आहे? आपण कोण आहोत हा प्रश्न पहिला आपल्याला पडला पाहिजे. हे जग काय आहे, प्रकृती काय आहे, आणि मग परम सत्य म्हणजे काय आहे हे मनुष्यानं जाणण्यासाठीच माणसाचा देह आहे. तुम्ही कोण आहात खरे स्वतः हे जाणून घ्या, हे प्रकृती काय जाणून घ्या, आणि परम सत्य भगवंत कोण आहे ते जाणून घ्या, आणि या सगळ्यातला संबंध पुन्हा प्रस्थापित करण्यासाठीच मनुष्य जीवन आहे. दुसऱ्या कोणत्याही गोष्टीसाठी मनुष्य जीवन नाही आहे. मानवी जीवन हे असे साधन आहे की या साधनाने तो या भौतिक अस्तित्वातील जीवनासाठी चाललेल्या कठोर संघर्षाच्या दुःखांचा शेवट करू शकतो. मानवी जीवनच केवळ एक असं काय म्हणू आपण, आपल्या हातात एक सोल्युशन आहे की त्या योगेच आपण काय करू शकतो, ह्या भौतिक जीवन जगण्याच्या संघर्षातनं आपण कायमस्वरूपी बाहेर येऊ शकतो. आणि हे भौतिक जीवन अमीबापासून ब्रह्मदेवांपर्यंत चालू आहे. आ ब्रह्मभुवना लोक पुनरावर्ती रणोर्जुन, कुठेही तुम्ही जावा, पाताळापासून ब्रह्मलोकापर्यंत हे भौतिक जीवन त्याच्याशी निगडीत आहार निद्रा भयमयतून हे चाललेलंच असतं.
तर ह्यातून मुक्त होण्याचा एकमेव मार्ग आहे तो म्हणजे मनुष्य जीवन. आणि ह्या मनुष्य जीवनामध्ये येऊन जर आपण पुरुषा केले नाही की मी खरा कोण आहे, ही प्रकृती का अशी बनवलेली आहे, का अशी चालते, ह्याच्या मागे कोणतं कारण आहे, परम कारण हे जाणण्याचा जर आपण विचार नाही केला तर आपला मनुष्य जन्म जे आहे ते काय आहे व्यर्थ जाईल. कारण हे भौतिक जीवनाच्या अस्तित्वातील जीवनाचा चाललेला कठोर संघर्ष आणि त्याची त्यातील दुःख यांचा नाश करण्यासाठी आपण हे भौतिक देह मनुष्य देह वापरून यातून आपण बाहेर पडू शकतो आणि या साधनाने तो भगवतधामात परत जाऊ शकतो. परंतु शिक्षणाच्या वाईट पद्धतीमुळे मनुष्याला आत्मसाक्षात्काराची इच्छा होत नाही. हे खरं शिक्षण आहे की कसं ह्या नरदेहाचा उपयोग करायचा भगवत साक्षात्कार प्राप्त करण्यासाठी आणि भगवत धामात ह्या जन्माच्या अंती कसं जायचं, धर्म अर्थ काम मोक्ष चार पुरुषार्थ कसे निभवायचे याचं शिक्षण आज दिलं जात नाही. शिक्षण कोणतं दिलं जातं आज ह्या वैज्ञानिक युगामध्ये, तथाकथित वैज्ञानिक युगामध्ये शिक्षणाची कोणती पद्धती तुम्ही उचलून घ्या, त्या शैक्षणिक पद्धतीचा एकमेव उद्देश असतो तो म्हणजे मनुष्याला कोणत्या ना कोणत्या भौतिक क्षेत्रामध्ये तज्ज्ञ बनवणं, जेणेकरून तो तज्ज्ञ बनवून ह्या भौतिक जीवनातील इंद्रियरूपी सुखसागराचे तथाकथित काय बनवेल, सॉल्व करेल, प्रॉब्लेम सॉल्व करेल आणि त्यातून त्याला अर्थार्जन होईल. कारण लोकांचे प्रॉब्लेम सोडवला की लोक तुम्हाला पैसे देतील. तर आजकालचं जे शिक्षण आहे ते केवळ कशावरती आधारित आहे, ह्या जीवनातील आणि ह्या जीवनातील इंद्रियांचे तथाकथित भौतिक काय अडचणीवर मात करण्यासाठीच शिक्षणाच्या सगळ्या पद्धती कार्यरत आहेत. दुसरं कोणतीही गोष्ट शिकवली जात नाही. आत्म्याबद्दल किंवा आत्मसाक्षात्काराबद्दल ब्र पण कोणी काढत नाही. केवळ जे काय शिक्षण दिलं जातं सगळ्या ब्रांचेसचं, ते केवळ हे शरीर कसं सुदृढ ठेवता येईल, ह्या शरीराला कसं चांगलं राखता येईल, या शरीराचे इंद्रियांना चांगले भोग कसे देता येतील, बस याचंच तंत्रज्ञान विकसित होत आहे. आणि हे केवळ पशुवृत्ती आहे, हे केवळ काय आहे, पशुवृत्ती आहे. आणि जोपर्यंत ही पशुवृत्तीचं शिक्षण ह्या समाजामध्ये दिलं जात आहे तोपर्यंत आत्मसाक्षात्काराचं ज्ञान विज्ञान जाणून घेण्याची बुद्धी काय लोकांच्या हृदयातनं काय निघून चाललेली आहे. तुम्ही किती प्रयत्न करा लोकांना काय करायचं, प्रचार करायचा, प्रसार करायचा, त्यांच्या डोक्यातच फिट बसलेलं आहे. हे काय कामाचं आहे आपल्याला? प्रत्येक जण प्रत्येक व्यक्ती काय करते, माझा याच्यातनं स्वार्थ काय साध्य होईल ह्याचाच विचार करते. स्वार्थ कोणत्या बाबतीत आहे, बस इंद्रिय सुखाच्या बाबतीत, आणखीन काही नाही आहे. माझी आणि माझ्या कुटुंबियांची इंद्रिय कशी तृप्त राहतील हाच स्वार्थ आहे. आणि मग त्या ज्ञानाच्या सोर्सला किंवा ज्ञान प्रदानकर्त्याला ह्या दृष्टीने पाहिलं जातं की ह्याच्यापासून आमचा काय भौतिक लाभ काय आहे. देवसुर आज तोच भजला जातो जो भौतिक लाभ देतो. हरीचं भजन करायला कोणी तयार नाही. भगवान श्री हरींचं भजन करायला कोण तयार नाही का? पण भगवान श्री हरींचं भजन करून काय मिळणार आहे? ते कोणत्या देवीचं देवाचं भजन केलं तर काहीतरी वर तरी मिळेल. हे सगळं जे आहे हे अतिशय दुर्दैवी आहे. मानवी जीवन हे असे साधन आहे की या साधन भौतिक असेल जीवनासाठी चाललेल्या कठोर संघर्षांचा दुःखांचा शेवट आपण करू शकतो आणि याच साधनाने तो भगवतधामात परत जाऊ शकतो. परंतु शिक्षणाच्या वाईट पद्धतीमुळे मनुष्याला आत्मसाक्षात्काराची इच्छा होत नाही. जन्मल्यापासून असं शिक्षण दिलं जातं आहे की ते शिक्षण केवळ इंद्रिय भोगावरतीच रत आहे आणि त्यामुळे आध्यात्मिक ज्ञानाबद्दल लोक उदासीन झालेले आहेत. जरी त्यांना आत्मसाक्षात्कार म्हणजे काय समजले तरी दुर्दैवाने ते चुकीच्या मार्गाने गेलेले शिक्षकांच्या आहारी जातात. शिक्षकच चुकीचं ज्ञान देत आहेत तर मुलं कुठून धड शिकतील? ह्या युगामध्ये मनुष्य वेगवेगळे राजकीय पंथ पक्ष आणि यांच्या आहारी गेलेले आहेत. एवढेच नव्हे तर पुष्कळ निरनिराळ्या इंद्रियतृप्ती साधनांच्या करणाऱ्या साधनांच्याही आहारे गेलेले आहेत. मनुष्यानं इंद्रियतृप्तीचीच फक्त काय केले, साधन निर्माण केलेली आहेत. मग वेगवेगळे पक्ष खोलले आहेत, वेगवेगळे राजकीय पक्ष आहेत, वेगळे पंथ आहेत आणि यांनी काय केलं आहे, केवळ चंगळवाद चालवलेला आहे. उदाहरणार्थ सिनेमा पिक्चर पाहणे, खेळ खेळणे, खेळाच्या स्पर्धा आयोजित करणे, जुगार खेळणे, क्लब चालवणे, सांसारिक पुस्तकालय, कादंबऱ्या वाचणे ज्याच्यामध्ये सगळं काल्पनिक लिहिलेलं असतं, कुसंगती, धूम्रपान, मद्यपान, लबाडी, चोरी, भांडणे इत्यादी लिस्ट फार मोठी आहे.
अतिशय फार मोठी लिस्ट आहे। आणि हे सगळे राजकीय पंथ आणि पक्ष केवळ ह्याच गोष्टी कशा लोकांना पुरवता येतील याचाच रात्रंदिवस प्रचार आणि प्रसार करत असतात। आम्हाला मत द्या का, आम्ही तुम्हाला कॉटरा देतो, आम्ही तुम्हाला मांसाहार करण्यासाठी पैसे देतो, हजारची एक नोट मताची किंमत, आता 2000ची नोट, 500ची नोट, ही मताची आपल्या किंमत आहे। त्यामुळे मत देताना सुद्धा आपण कोणताही मागचा पुढचा विचार करत नाही, आपण क्षणिक फायदा पाहतो। आज मला पैसे भेटतात ना, 4 पैसे मत घातल्यावरती हा क्षणिक फायदा, प्रत्येक गोष्टीमध्ये जीवात्मा क्षणिक फायदा पाहायला लागला या कलियुगामध्ये, आणि त्यामुळे त्याचं परम कल्याण कशामध्ये आहे या ज्ञानाबद्दल तो अतिशय काय झालाय, उदासीन झालेला आहे। त्यांची मने नेहमी अस्वस्थ आणि चिंतातूर असतात, आणि अति इंद्रिय भोग झाल्यानंतर काय होतं, इंद्रियांचं ब्रीदवाक्य आहे आणि ओर, इंद्रियांचं ब्रीदवाक्य काय आहे, गिव मी मोर, ये दिल मांगे मोर, म्हणून ते काही ॲडव्हर्टाईज आहे त्याच्यामध्ये हेच ब्रीदवाक्य दाखवलं होतं, गिव मी मोर, ये दिल मांगे मोर, तुम्ही किती इंद्रियांना त्यांचं खाद्य द्या, ती इंद्रिय कधीही समाधानी होणार नाहीत। आणि म्हणूनच ह्या इंद्रियांच्या, स्वतःच्या इंद्रियांच्या आणि कुटुंबियांच्या इंद्रियांच्या खाजी खातर मग तो जीवात्मा काय बनतो, अतिशय दुःखी कष्टी आणि चिंतातूर बनतो। कशी ह्या इंद्रियांची खास भागवायची, भूक भागवायची, हा प्रश्न पडलेला असतो, कारण असीमित काय त्यांची भूक आहे, कोणाची, इंद्रियांची। अतिशय नेहमी अस्वस्थ आणि चिंतातूर असतं कारण त्यांचे कितीतरी उद्योग असतात या युगामध्ये, आणि हे एवढे इंद्रियांचे विषय, इंद्रिय विषय अफाट असल्यामुळे ते इंद्रिय विषय भागवण्यासाठी जे उद्योगसुद्धा आहेत ते पण कसे आहेत, अफाट निर्माण करून ठेवलेत आपण। या युगामध्ये अनेक दुष्ट प्रवृत्तीचे लोक आपले स्वतःचे असे धार्मिक पंथ बनवितात की ज्यांना कोणत्याही प्रामाणिक शास्त्रांचा आधार नसतो, याच्याबद्दल मी जास्त चर्चा करत नाही, आपल्या अवतीभोवती सगळं हेच दिसत आहे। मागच्या वेळेला प्रभूजीने याच्यावरती चर्चा केली होती, पुष्कळ असे घडते की इंद्रिय तृप्तीच्या अधीन झालेल्या लोकांना अशा संप्रदायांचे आकर्षण असते, आणि म्हणूनच बहुतांश लोकांना विशुद्ध मार्ग जर भगवत भक्तीचा सांगायला गेला आपण, जसं की प्रभूने पूर्ण जगाला सांगितला, तर त्यांना तो नको असतो, कारण त्यांना गुरु पण असा असतो, हवा असतो की जो त्यांच्या इंद्रिय भोगांच्या बाबतीत त्यांना मार्गदर्शन करेल। त्यांच्या जीवाचं खरं कल्याण कशात आहे हे सांगणारा गुरु नकोय कोणाला आज। म्हणून धर्माच्या नावाने इतकी पापकृत्य केली जातात की सामान्य लोकांना मनाची शांती आणि शरीराचे आरोग्य देखील लाभत नाही, आणि असे तथाकथित धर्म संप्रदाय जे आहेत ते धर्माच्या नावाखाली एवढी पापकर्म करतात की सामान्य जनांना, त्यांच्या जे शरण गेलेले लोक, त्यांना अजिबात मनशांती आणि आरोग्यसुद्धा लाभत नाही। ब्रह्मचारी समाजाचे इतपर पालन होत नाही, खऱ्या अर्थानं ब्रह्मचर्याचं पालन झालं पाहिजे, वयाच्या 85 पर्यंत आपण ब्रह्मचर्य पालन केलं पाहिजे, पण आज समाजामध्ये एवढा व्यभिचार चाललेला आहे, शोषण केलं जातं स्त्रियांचं, पुरुषांचं पण शोषण केलं जातं स्त्रियांद्वारा, असं व्हायसेवरसा सगळं चाललेलं आहे, कारण हे कलियुग आहे। असं नाही आहे की केवळ स्त्रियांचं शोषण होतं आहे, पुरुषांचं पण शोषण केलं जातं आहे, उच्चभ्रू स्त्रिया आपल्या हाताखाली पुरुषांकडून आपली कामं असताना भागवत आहेत, आणि सत्य आहे। तसेच गृहस्थ लोकही गृहस्थाश्रमाच्या नियमांचे आणि विधानांचे पालन करीत नाहीत, त्यामुळे अशा प्रकारच्या गृहस्थाश्रमातून जे तथाकथित वानप्रस्थ आणि संन्यासी बाहेर येतात ते कडक मार्गापासून सहज रीतीने भ्रष्ट होतात, कारण संन्याशी आणि वानप्रस्थासाठी मार्ग कडक आहेत, पण त्याचं आचरण कुठं शिकायचं आपल्याला, ब्रह्मचारी आश्रम आणि गृहस्थाश्रमामध्ये हे नियम नियमावले पण फॉलो केले पाहिजेत, म्हणजे संयमित कंट्रोल्ड इंद्रिय भोग हे खरं गृहस्थाश्रमाचं ब्रीदवाक्य असलं पाहिजे, उच्छृंखल इंद्रिय भोग गृहस्थाश्रमासाठी नाही आहेत। ब्रह्मचारी वानप्रस्थ आणि संन्यासी आश्रम यांच्यासाठी तर इंद्रिय भोग नाहीच आहेत, हे शरीर कसं सुस्थिती राहील एवढा आहार आणि व्यायाम हे या 3 आश्रमांसाठी सांगितलेलं आहे, बाकीचं जीवन सगळं जे आहे ते धर्माच्या प्रचारासाठी, मानवतेच्या कल्याणासाठी आणि आत्मसाक्षात्काराच्या कारणासाठी ह्यांनी खर्च करायचा आहे। परंतु आज गृहस्थाश्रमी पण भ्रष्ट आहेत, ब्रह्मचारी पण भ्रष्ट आहेत, आणि त्याचमुळे वानप्रस्थी आणि संन्यासी पण काय आहेत, भ्रष्ट निपस्त आहेत। कलियुगातील सारे वातावरण अविश्वासाने भरून गेलेले आहे, मनुष्याने इतपर आध्यात्मिक मूल्यांची गोडी वाटत नाही, अविश्वास आहे। तरुण समाज म्हणतोय की आम्हाला इच्छा आहे आत्मसाक्षात करून करून घे, पण असं ज्ञान, विशुद्ध ज्ञान कोण दिल्याची गॅरंटी काय, कारण
अशा ज्या संस्था कार्यरत आहेत त्याच्यातील 100 संस्था काय करतायत, केवळ आणि केवळ आपल्या आशीर्वादांचं शोषण करतायत आणि त्यांना चुकीची तत्वज्ञान आणि मूल्य शिकवली जातायत। त्यामुळे बहुतांश समाज काय झालाय, आंधळा झालाय या बाबतीत। त्यांना प्रश्न पडलाय निश्चित कोणाला फॉलो करायचं, हा म्हणतोय माझं खरं, तो म्हणतोय माझं खरं, तो म्हणतोय मला फॉलो करतो, म्हणतोय मी सांगतो तेच परम सत्य। भौतिक सुखाचा इंद्रिय उपभोग हाच संस्कृतीचा आदर्श बनला गेला आहे। अशा भौतिकवादी सुधारणांच्या पालनाकरता मनुष्याने गुंतागुंतीची राष्ट्रीय आणि समाज निर्माण केले आहेत आणि या निरनिराळ्या गटात सतत गरम आणि शीतयुद्धाचा ताणतणाव असतो। आणि हेच म्हणूनच हे सगळं पृथ्वी विभागली गेली, अन्यथा वसुदैव कुटुंबकम सब भूमी गोपाल की। सगळ्यांनी जर भगवंतांना केंद्रस्थानी ठेवलं तर संपूर्ण जगत पृथ्वी जे आहे ते काय बनेल, सुंदर नंदनवन बनेल, आनंदी आनंद राहील सगळीकडे, सगळं सुजलाम सुफलाम आहे। परंतु इथं आपण गटातटाचं राजकारण केलं आणि वेगवेगळे राष्ट्र निर्माण केलं, त्याच्यातनं आता गरम आणि शीतयुद्ध चालू आहेत। आता तर पूर्ण जग तिसऱ्या महायुद्धाच्या उंबरठ्यावरती आहे। म्हणून मानव समाजाच्या आजच्या विकृत मूल्यामुळे आध्यात्मिक स्तर वाढविणे फार कठीण झालेले आहे। आध्यात्मिक स्तर वाढवणे का कठीण होते प्रभूजी? कारण आजपर्यंत आपण ह्या कलियुगात शिकलो आहे, हे जी मानवी मूल्य आपल्याला शिकवली गेली त्याचा स्तर एवढ्या खालच्या स्तराचा होऊन गेला आहे की त्यामुळे हे अवघड होऊन बनलं आहे। पण आपण हार मानायची नाही आहे, आपण हार मानायची नाही आहे। बघा आज माझ्यासमोर एकटं माणूस ऐकणारा बसलेला आहे, पण त्या भावामध्ये कुठं कमतरता वाटली का तुम्हाला? कारण वेळ मारून कुठं नेतोय असं वाटलं का तुम्हाला? नाही, हेच प्रभुपादांनी केलं। एक व्यक्ती समोर असेल तरी त्याला हृदयातील प्राण ओतून जे काय आहे हृदयामध्ये स्फूर्ती स्वयंस्फूर्ती भगवंत जे देतात ते सांगणं आपलं कर्तव्य आहे। आणि हेच मी तुम्हाला सांगतो की जिथं जिथं तुम्ही आहात, जिथं जिथं आपण सेंटर चालू केले, 4-5 ठिकाणी तरी ह्या राजापुरात तुम्ही नियमित सेंटर्स आता काय करा, चालू करा, जिथं दर आठवड्याला काय होईल, साप्ताहिक सत्संग होईल। त्याचं कारण इथं दिलंय बघा शेवटच्या 2 वाक्यात प्रभुपादांनी। म्हणून मानव समाजाच्या आजच्या विकृत मूल्यामुळे आध्यात्मिक स्तर वाढविणे फार कठीण झालेले आहे। नैमिषारण्यातील ऋषी सर्व पतित जीवांच्या उद्धारार्थ चिंतित आहेत, कारण जे कोणी भगवंतांचे भक्त आहेत ते सगळे इतर जीवांच्या कल्याणार्थ काय करतात, सदैव विचार करीत असतात। किंबहुना ते जर विचार करत नसतील तर ते भगवत भक्तीच्या मार्गावर नाही। हेच कारण आहे की आपण जास्तीत जास्त ह्या भगवद्गीतेचा आणि भागवतमचा प्रचार करण्याच्या मागे हात धुवून लागलं पाहिजे, जीवन आपलं सर्वस्व अर्पण केलं पाहिजे, कसा आपण याचा प्रचार करू प्रामाणिकपणे। आणि म्हणून या ठिकाणी ते श्रील सूत गोस्वामींपासून उपायांची विचारणा करीत आहेत। आणि ह्याच आपल्याला भागवत चर्चेतनं आपल्याला आपलं जीवन कसं आनंदी बनवायचं ह्याचं सूत्र सापडेल। एकट्यानं किती शोध घेतला तरी आपल्याला हे सूत्र सापडणार नाही। हे सूत्र कधी सापडेल? आपण या निस्वार्थ भावनेनं ह्या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये उडी मारू, त्याला आपोआप भगवंत आपल्यावर कृपा करतील आणि आपल्याला हे सूत्र सापडेल। अन्यथा भगवत भक्ती करणं, एनी वन कॅन फॉल डाऊन, एनी हाऊ कॅन फॉल डाऊन, एनी व्हेअर कॅन फॉल डाऊन, हे लक्षात ठेवलं पाहिजे आपण। आणि सदैव भगवत भक्तीची ABCD फॉलो केली पाहिजे आपल्या जीवनामध्ये आणि इतरांना सुद्धा आपण प्रेरित केलं पाहिजे आपल्या उदाहरणाद्वारे। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। ग्रंथराज श्रीमद भागवतम की, जगद्गुरु श्रील प्रभुपाद की, निताय गौर प्रेमानंदे।